बागुल बुवा. एकदा मी सुट्टीत गावी गेलो होतो. तेव्हा मला एक स्वप्न पडलं. मी गावच्या घराच्या पाठच्या भागात गेलो होतो. मी का माहीत तिथे एकटाच चालत होतो. तिथला तो काळा कुट्ट अंधार माझ्या मनाला आधीच धडकी भरवत होता. तेवढ्यातच त्या अंधारातून काळी कुट्ट धिप्पाड आकृती बाहेर आली. त्याचे पिवळे डोळे होते आणि डोळ्याच्या कडेला गडद भयानक काळी जाड किनार होती, जी रंग नाही तर डोळ्याभोवतीची खोली दर्शवत होती. त्याला मोठं खाली झुकलेलं असं नाक होतं आणि त्याच्या तोंडातून भले मोठे सुळ्यासारखे दात बाहेर आले होते. दातांना लागलेलं ताजं रक्त हे दातावरून खाली टपकत होतं. मी त्याचा ते भयंकर रूप पाहून जागीच थरथरू लागलो. तोच त्याच्या तोंडून एक दुहेरी आवाज निघाला. इथे कोणी जिवंत राहू शकत नाही, तू देखील नाहीस. असं म्हणत तो मला पकडण्यासाठी माझ्यावर धावून आला. त्या रात्री मी किंचाळतच जागा झालो होतो. मला ते भयानक स्वप्न पडलं होतं. पण ते स्वप्न होतं हे कळायला मला काही काळ जावा लागला. पण तोपर्यंत मी ओरडून रडून अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं. माझा आरडाओरडा ऐकून सगळेजण धावत माझ्या खोलीत आले. ते मला काय झालं हे विचारू लागले. तेव्हा त्यांना मी मला पडलेलं ते भयंकर स्वप्न सांगितलं. तेव्हा माझी आजी, तिला हे सर्व आधीच माहीत असावं अशा गंभीर स्वरात मला म्हणाली, कुठे? तिथे घराच्या मागच्या भागात ना, तिथे खरंच भूतप्रेतांचा वावर आहे. आम्हालाही ते दिसले, अनेक वेळा जाणवले. लक्षात ठेवा, तिथे कोणीही जायचं नाही. आजीचं हे बोलणं ऐकून आम्ही अधिकच घाबरलो. आमच्या घराच्या पाठी अगदी जवळूनच एक नदी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळीच माझी बहीण त्या नदीवर कपडे धुवायला घेऊन गेली. ती नदीकडे जात असतानाच तिला तिथे नदीमध्ये 2 मुली पाण्यात खेळताना दिसल्या. माझ्या बहिणीने त्यांना जरा हटकलंच आणि म्हणाली, इथून दुसरीकडे कुठेतरी खेळायला जा, मला इथे कपडे धुवायचे आहेत. पण त्या त्यांचं अजूनही पाण्यात राहून खेळतच होत्या. माझ्या बहिणीच्या हातात कपड्यांनी भरलेली बादली होती, म्हणून ती यावेळी जरा ओरडतच त्यांना म्हणाली, तुम्हाला कळत नाही मी काय म्हणाले ते? इथून जा बघू, मला काम करायचं आहे इथे. यावेळी मात्र माझ्या बहिणीचे शब्द त्यांच्याबरोबर कानावर पडले असावेत, कारण त्यांनी पाठी माझ्या बहिणीकडे वळून पाहिले. त्या दोघींना पाहून माझ्या बहिणीच्या हातून कपड्यांनी भरलेली बादली खाली पडली. तिच्या समोर असलेल्या दोन्ही मुली, त्यांना त्यांचे चेहरेच नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर डोळे, नाक, तोंड काहीच नव्हतं. त्या जागी फक्त सपाट चेहरा होता. माझी बहीण तेव्हा तिथेच बेशुद्ध झाली. या घटनेनंतर आमच्या त्या घरात अजून काही चित्रविचित्र प्रसंग घडू लागले. माझ्या आजीची खोली त्या घरात वरच्या माळ्यावर होती. एकदा माझी आजी वर खोलीत बसून माझ्या बहिणीशी बोलत होती. बोलता बोलता अचानक माझी बहीण कुठे गायब झाली. म्हणून मग माझी आजी तिच्या नावाने हाका मारून तिला वर शोधू लागली. आजीचा आवाज ऐकून आम्हीही वर आलो. आजी सांगू लागली, ती माझ्या बहिणीसोबत गप्पा मारत होती आणि गप्पा मारता मारताच ती अचानक कुठे गायब झाली. हे ऐकताच आमच्या घोळक्यामधून माझी बहीण बाहेर आली. ती आजीला म्हणाली, आजी, मी तर वर आलेच नव्हते. आम्ही सगळे एकत्रच खाली गप्पा मारत बसलो होतो. आजीला झालेला हा भास पाहून आम्हीही जरा काळजीत पडलो. पण असाच काहीचा अनुभव त्याच रात्री मला देखील आला. मी त्या रात्री टीव्ही बघत बसलो होतो. तेव्हा अचानकच माझ्या अंगावर एक कागदाचा बोळा येऊन पडला. मी पाठी वळून पाहताच मला सांडवती माझ्या बहिणीची आकृती एका पडद्यापाठून पळताना मला दिसली. मीही मग तिच्या पाठून गेलो तर मला ती आमच्या बाथरूममध्ये शिरताना दिसली. आता तिला घाबरवायची पाळी माझी होती, म्हणून मी दबक्या पावलांनी बाथरूम जवळ गेलो. मी दरवाजावर थाप मारली आणि तिला घाबरवण्यासाठी दरवाजा उघडण्याची वाट पाहू लागलो. तेव्हा तो दरवाजा आपोआपच करकर आवाज करत उघडला गेला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत कोणीच नव्हतं. मी इतका घाबरलो की तिथून किंचाळत पळत सुटलो. यानंतर आम्ही तिथून 1-2 दिवसांतच गावाहून निघून घरी आलो. पण यानंतरही गावच्या घरात
अशा चित्रविचित्र घटना घडतच होत्या. आजीचं शेवटपर्यंत हेच म्हणणं असायचं की घरापाठी कोणाचं तरी वाईट शक्तीचं वास्तव्य आहे, जे आता घरातील लोकांचं रूप घेऊन घरात वावरत असतं. गावच्या घरी अनेक पूजा वगैरेही करण्यात आल्या, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. कालांतराने आजीचं निधन झालं आणि गावचं घर ते आजही त्या शक्तींच्या ताब्यात अडकून राहिलं आहे. गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. माझं सगळं बालपण हे गावीच गेलं. त्यामुळे गावी शेतामध्ये आमराईत आमचं नेहमीच येणं जाणं असायचं. त्यावेळी टीव्ही किंवा मोबाईलचा जमाना नसल्याने आम्ही घरात कमी, बाहेरच जास्त असायचो. आमची स्वतःची आमराई आणि शेत असल्यामुळे आम्ही उशिरापर्यंत तिथे थांबायचो. आमच्या इथे तसा मोठ्या जंगली जनावरांचा धोका हा कमीच आहे, म्हणून आम्ही घरी आरामात उशिरा परतत असू आणि ते सगळं आमच्यासाठी नॉर्मल होतं. मला रात्री भीती न वाटण्यामागे अजून एक कारण होतं, ते म्हणजे गावातील कुत्रे. गावातील 2 कुत्रे हे गावातून शेतात आणि आमराईत आणि परत तिथून गावात माझ्या सोबत येत. ते कुत्रे आमचे नव्हते ना कोणत्या गावकऱ्याचे. ते गावात असेच भटकत असणारे होते. मी त्यांना मुद्दामून कधी जवळही केलं नव्हतं, ना कधी ते खाण्यासाठी माझ्या पाठून येत होते. मी रात्रीचा चालत असताना साधारण 8-10 फुटांचं अंतर ठेवून ते दोघे माझ्या सोबत येत. मी चालायचं थांबलो की आश्चर्यकारक ते देखील तिथे थांबत. आता मला त्यांची सोबत होत होती की त्यांना माझी, हे मला कळत नव्हतं. पण मी कधी त्यांना ते माझ्या पाठून येतात म्हणून हटकलं नव्हतं. एकदा अमावस्या होती, म्हणून मला माझी आई मुद्दामून सांगू लागली, आज बाहेर कुठे जाऊ नकोस, गप घरात बसून राहा. बाहेर गेलास की तुला वेळेचं भान राहत नाही. आईचं ते बोलणं मी ऐकल्या न ऐकल्यासारखं केलं आणि नेहमीसारखाच घराबाहेर पडलो. तिथून निघायला मला त्या दिवशीही नेहमीसारखाच उशीर झाला होता. मी हातात कंदील घेऊन तसाच एकटा निघालो होतो. चालत असताना माझ्या पाठून कटकट असा आवाज येत होता, पण तो घाबरण्याचा विषय नव्हता. तो आवाज माझ्या ओळखीचा होता. तरीही मी पाठी पाहिलं. पाठून नेहमीप्रमाणे ते 2 कुत्रे माझ्या सोबतीला होते. हा त्यांच्याच पावलांचा आवाज होता. तेव्हा अचानक मला माझ्या आईने सांगितलेली गोष्ट आठवली. आज अमावस्या आहे. मी अजूनही त्या 2 कुत्र्यांकडेच पाहत होतो. त्या दोघांचेही डोळे अंधारात भयानक पद्धतीने चमकत होते. इतक्या दिवसांत आज पहिल्यांदा मला ते डोळे फार भीतीदायक वाटत होते. मी लगेच माझी नजर त्यांच्याकडे वळवून समोर केली. न जाणे का आज मला तो रस्ता फार मोठा आणि अनोळखी वाटत होता. तिथे एक वेगळीच शांतता जाणवत होती. मला तिथून चालत असताना वेगळीच जाणीव होत होती. मी आमच्या गावातील एका बिब्याच्या झाडाजवळ आलो. तिथून चालत असताना मला स्पष्टपणे पैंजणांचा आवाज ऐकू आला. आणि माझं संपूर्ण अंग शहारलं. बरोबर त्याच वेळी हवेबरोबर सगळीकडे जळका वासही पसरला होता. मी पाहिलं तर माझ्या पाठून येणारे कुत्रे ते देखील अचानक एका जागी थांबून राहिले होते. मी त्यांच्या जवळ पाहतच राहिलो. त्यांना नक्कीच कसली तरी जाणीव झाली असावी असे ते वागत होते. ते इथे तिथे पाहत होते. मलाही ते जाणवत होतं, पण डोळ्यांनी काही दिसत नव्हतं, म्हणून मी त्या कुत्र्यांवर अवलंबून होतो. अचानक काय झालं, ते दोन्ही कुत्रे पाठच्या पाठी जंगलाच्या दिशेने पळत सुटले. त्यांना असं पळताना पाहून माझं तर अंगच शहारलं. मी तिथे आता एकटा उभा होतो. माझ्या मनात दूरवर कुठेतरी मी त्या जागेविषयी ऐकलेली गोष्ट मला आठवली. जवळपास 50-60 वर्षांपूर्वीची ती गोष्ट होती. आमच्याच गावातील एक महिला तिच्या नवऱ्याच्या अकाली मृत्यूनंतर तिथे सती गेली होती. तिला लोकांनी नवऱ्याच्या चितेपासून खेचत ओढत गावापर्यंत आणलं होतं, पण तिने शेवटी स्वतःला त्याच झाडाखाली जिवंत जाळून घेतलं. तिथल्या हवेत पसरलेला तो जळका वास मला त्याचीच जाणीव करून देत होता. इतक्यात माझ्या कानाच्या मागे आणि मानेवर कोणाच्या तरी गरम श्वासांची जाणीव झाली. तसं माझ्या अंगावर काटाच आला.
मानेवरचे सूक्ष्म केस भीतीने उभे राहिले. हे सगळं कमी होतं की काय? तोच त्या झाडावर भयानक कडकड असा आवाज येऊ लागला. जणू ते संपूर्ण झाडच आता तुटून पडतंय की काय? मी त्या क्षणी इतका घाबरलो की देवाचं नाव घेत तिथून जोरात पळत सुटलो. तिथून पळत असतानाही माझ्या मनात कुठेतरी मला सतत हे वाटत होतं की तिथे त्या झाडाखाली एक बाई उभी आहे, जी माझ्याकडेच पाहत आहे. पण मला तेव्हा पाठी पाहायची काही हिंमत झाली नाही. मी तिथून सरळ घराकडे पळत गेलो. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.